12 एप्रिल या महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माझे राजकीय गुरु व आमचे दैवत सन्माननीय नामदार बंटीवडील साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त मी आदरागडीने चंदगडचा समन्वयक या नात्याने टीम सत्तेच्या वतीने त्यांना भरभरून अशा शुभेच्छा देतो. माननीय नामदार बंटीवडील साहेब आणि त्यांचं कार्य आणि सर्वसामान्यांना दिलेली संधी याचा जर विचार केला तर खरोखरच अखंड महाराष्ट्रात असं नेतृत्व होणे नाही अशी परिस्थिती आहे. यामध्ये मी बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चंदगड विधानसभा युवक काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून मी माझ्या राजकीय वाटचालीची सुरुवात केली. ही करत असताना बंटी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी चंदगड विधानसभा मतदारसंघाचा सरचिटणीस, कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचा सरचिटणीस, कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं काम करण्याची संधी मला साहेबांनी दिली. माझ्यासारखा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्ता, बंटी साहेबांचे निष्ठावंत प्रेम करणारा कार्यकर्ता, साहेब या जिल्ह्यातील तमाम निष्ठावंत कार्यकर्त्यांना शोधून त्यांच्यावर जबाबदारी देऊन त्यांच्यावर काम करून घेण्याची कसब आहे ही खरोखर साहेबांची वाखाणण्याजोगी. हे करत असताना मी गडीलत पंचायत समितीचा सदस्य, गडीलत पंचायत समितीचा उपसभापती, आप्पासाहेब नलावडे सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला या ठिकाणी काम करण्याची संधी देखील मिळाली. आज बंटी साहेबांचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर सर्वसामान्य कुटुंबातील आणि आजरा तालुक्यातील या ठिकाणी उमेश आपटे यांना या ठिकाणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्यांनी केलं. त्याचबरोबर आमचे गगनबावड्याचे तात्या त्यांना या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं आणि आज खरोखरच पुणे शिक्षक मतदारसंघातून जर विचार केला तर जयंत आसगावकर सारख्या एका सामान्य शिक्षकाला त्यांनी या मतदारसंघाचा आमदार करण्याचे कसब साहेबांच्या मध्ये. हे सगळं जर बघितलं तर साहेबांचं नेतृत्व सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जबाबदारी देऊन ती जबाबदारी ते पेरतो की नाही त्याची छहानिशा करून ती जबाबदारी पार पाडून घ्यायची जबाबदारी साहेब घेत असतात. माननीय बंटीवडील साहेब ज्यावेळेला ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेला आदरागडीने चंदगड मतदारसंघातील खेडोपाडी ग्रामविकासच्या माध्यमातून खेडोपाडी या ठिकाणी विकासाची गंगा या ठिकाणी आम्हाला पोहोचत आली याचा अभिमान आम्हाला एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच. अशा या माझ्या लाडक्या नेत्याला माझ्याकडून वाढदिवसाला भरभरून अशा शुभेच्छा.